for our courts, constitutional courts, is the access to justice model. Very often I'm asked, why does the Supreme Court deal with such seemingly small cases, say bail in a case of cheating or in a case of grievous hurt? Why does the Supreme Court of India have to deal with these small cases? And my simple answer is that the Constitution intended that this should be a people's court. हे लोकांचा कोर्ट आहे. And nobody should be denied access to justice. Because we were then, when the Constitution was established, and aaj suddha, even today, we are predominantly a society which is not a poor society today, it's a developing economy, but where people have severe problems of a denial of access to justice. आपल्या देशाची सामाजिक परिस्थिती बघा, दलितांच्या अगेन्स्ट केवढं डिस्क्रिमिनेशन होतं. 1950 साली आपली जेव्हा कॉन्स्टिट्यूशन संविधानाचं स्थापना झाली, आज सुद्धा. सो दॅट द आयडिया ऑफ एस्टॅब्लिशिंग कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट्स इज टू प्रोव्हाइड द वायडेस्ट पॉसिबल ॲक्सेस टू द कोर्ट्स. म्हणून अमेरिकन सुप्रीम कोर्ट काय, द UK सुप्रीम कोर्ट आणि आपलं सुप्रीम कोर्ट आहे. आता सिंगापूरच्या सुप्रीम कोर्टामध्ये त्यांचे चीफ जस्टिस सुंदरेश मेनन मला सांगत होते की त्यांच्याकडे एक मोठं काम झालं की एक आठवडा जजेसना त्या कामाचा निर्णय कसा द्यावा ह्याच्यासाठी वेळ दिला जातो. आम्हाला असं कधी नाही, एक काम झालं की दुसरं काम सुरू होतं आमच्या पुढे. पण साधारण सरन्यायाधीश म्हणून त्याची दिनचर्या कशी असते? सोमवारचा, शुक्रवार, शनिवार, रविवार, हा वीकेंडचा भाग, हा सगळा सोमवारपासूनच्या केसेससाठीचाच भाग असतो. हे सगळं, कारण एवढं सगळं वाचणं हा एक मुद्दा आहेच ना. ही दिनचर्या कशी असते? माझी दिनचर्या प्रत्येकाची दिनचर्या वेगळी असते. माझा दिवस साधारण सकाळी 3:30 वाजता सुरू होतो. आणखीन कारण थोडासा वेळ तुम्ही स्वतःसाठी पण द्यायला पाहिजे. मी 3:30 वाजता दिवस सुरू होतो, आपण थोडंसं काही व्यायाम करतो, बाकीच्या काही गोष्टी असतात. पण मी 6च्या सुमाराला तरी माझं काम सुरू होतं सकाळी. आणखीन सोमवारची जी कामं असतात ती साधारण रविवारी वाचायला लागतात. कारण 60 ते 70 कधी 80 कामं जी असतात सोमवारची ती तुम्हाला रविवारी वाचायलाच लागतात. म्हणजे रविवारी साधारण 8च्या सुमाराला तरी कामाला बसलं तरी 6, 6:30, 7 वाजतात काम संपवायला वाचन. शनिवारी आम्ही काय करतो की शनिवारी आपली जी पेंडिंग जजमेंट्स असतात त्या आठवड्याची, त्याचं डिक्टेशन करायला लागतं. सोमवार ते शुक्रवार दुसऱ्या दिवशीची कामं असतात ती तुम्हाला वाचायला लागतात. शुक्रवारची कामं तुम्हाला साधारण बुधवारपासून वाचायला लागतात. ती थोडी कामं यायला लागतात. आता सगळ्या फाईल्स आमच्या डिजिटाइज्ड आहेत. ते फारच चांगलं झालं आहे, कारण पेपर फाईल्स येतच नाहीत आमच्या पुढे. सगळ्या फाईल्स आमच्या डिजिटाइज्ड आहेत. तर त्याच्यामुळे काय होतं, आता जजमेंट्स, आता आज माझं परत दिल्लीला जाताना माझ्याकडे 3 जजमेंट्स आलेली आहेत ईमेलवर. तर बसल्या ती 3 जजमेंट्स मी जी डिक्टेट केली आहेत ती तुम्ही एडिट करू शकता. तर ह्याच्यात पुष्कळ वेळ जातो. आता पुष्कळसे लोक म्हणतात की जजेसना आणि कोर्टांना तुम्ही सुट्ट्या का देता? ही एक ब्रिटिश काळची प्रथा आहे. तर खरं ह्याच्यात किती मोठी चूक आहे. कालच आमचे सगळे जजेस आम्ही बसलो होतो कोर्टात. प्रत्येक जज म्हणाला की आम्हाला 7 आठवडे सुट्टी जी असते मे महिन्यात, त्याच्यातली साधारण 6 आठवडे तुम्ही जी पेंडिंग कामं आहेत तुमच्यापुढे जे जजमेंट्स रिझर्व्ह झालेली आहेत, कॉन्स्टिट्यूशन बेंचच्या केसेस आहेत, ती त्यावेळेला तुम्हाला कामं तुम्ही डिक्टेट करता जजमेंट्स. म्हणजे आपल्यालाच खरंच एक समाज म्हणून आपल्याला हा एक विचार करायला पाहिजे की आपली जी ही कोर्ट्स आहेत, हायकोर्ट्स आहेत, सुप्रीम कोर्ट आहे, ह्यांना तुम्ही विचार करण्यासाठी वेळ द्याल की नाही? कारण आज जे आम्ही डिसाईड करतो, आज जे निर्णय देतो, आपल्या देशाचं भवितव्य त्याच्यावर कितीतरी निर्भर असतं. आता मी आज माझ्या व्याख्यानात 3-4 उदाहरणं दिली. दे विल डिफाईन द काइंड ऑफ सोसायटी वी विल बी in the next 50 or 75 years. So do we give our judges sufficient time to think, to read about the law? Or do you just want them to be merely, mechanical instruments in the statistical disposal of cases? आज सुद्धा 55,000 केसेस, 50-55,000 केसेस आपण डिस्पोज ऑफ करतोय. पण त्याच्या पलीकडे आपला समाजासाठी पुढे काय करायला पाहिजे, समाजाची दिशा कुठे जायला पाहिजे, ह्याचा विचार करायला आपण जजेसना वेळ दिला पाहिजे. जे
बाकीच्या देशात जे डेव्हलप्ड कंट्रीज आहेत, बाकीच्या देशात काय झालं आहे की जसं तुम्ही वरती जाता, खालच्या स्तरावरनं वरती जाता, तुमचं काम कमी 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 होत जातं. आपल्याकडे बरोबर उलटं आहे. तुम्ही जेव्हा सुप्रीम कोर्टात जातात, म्हणजे साधारण 60च्या पुढे जेव्हा जजेस वरती जातात, त्यांचं काम सगळ्यात जास्त असतं, both in terms of volume as well as in terms of complexity. And I think therefore there has to be a fundamental rethink. Judges are not just gallivanting or goofing up in vacations. Our judges are deeply committed to the work which they do. Even in the vacations, शनिवारी आणि रविवार कुठल्याही जजला नसतोच. शनिवारी पुष्कळ वेळा जजेस दिल्लीच्या बाहेर जातात, लॉ कॉलेजेसमध्ये जातात, हायकोर्टात जातात, वेगळ्या वेगळ्या शिबिरांसाठी काम करतात, लीगल एड कॅम्प्ससाठी जातात. ते काम पुष्कळसे जजेस शनिवारी करतात. ॲज चीफ जस्टिस ऑफ इंडिया मी साधारण दर शुक्रवारी मला कुठेतरी बाहेर जायला लागतं राज्यात. मी परत शनिवारी रात्री यायचा प्रयत्न करतो, म्हणजे रविवारी सकाळी आपल्याला बसून सोमवारची कामं वाचता येतात. जी पेंडिंग जजमेंट्स आहेत ती आलेले असतात आपल्या टेबलावरती, त्याचं आपल्याला काम करायला लागतं. चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून तुम्हाला बाकी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम करायला लागतं. अपॉइंटमेंट्स, हायकोर्टाच्या अपॉइंटमेंट्स, सुप्रीम कोर्टाच्या अपॉइंटमेंट्स. सरकार ऐकते का हो अपॉइंटमेंटचं तुमचं सांगितलेलं? बरं मी तुला सांगू का, आपल्याला सांगू का मी की आज आपण एक कोलिजियम सिस्टम अडॉप्ट केलेली आहे. आणि कोलिजियम सिस्टीममध्ये वेगळ्या वेगळ्या स्तरांवर वेगळ्या वेगळ्या सरकारांना, सुप्रीम कोर्टाला, हायकोर्ट्सना जबाबदाऱ्या दिल्या आहेत. आता हायकोर्टाच्या अपॉइंटमेंट्स जेव्हा होतात तेव्हा हायकोर्टाचे चीफ जस्टिस आणि त्यांचे 2 सिनियर मोस्ट जजेस जे असतात ते रेकमेंडेशन्स करतात. त्या रेकमेंडेशन्स पुढे करताना वेगळ्या वेगळ्या पातळीवर त्याचं कन्सल्टेशन होतं. वेगळ्या वेगळ्या जजेसना तुम्ही ऐकता, तुमच्याबरोबर जे जजेस बसत असतात त्यांच्याबरोबर तुमची चर्चा होते. तेव्हा ते जे रेकमेंडेशन होतं त्याची एक कॉपी जाते राज्य सरकारला, म्हणजे चीफ मिनिस्टरना आणखीन गव्हर्नरला. एक कॉपी रेप्रेझेंटेशनच्या त्या रेकमेंडेशनची केंद्र सरकारकडे जाते. एक कॉपी माझ्याकडे सुप्रीम कोर्टात ॲज चीफ जस्टिस ऑफ इंडिया येते. केंद्र सरकारकडे ते रेकमेंडेशन गेलं की तिथे त्याची पडताळणी होते. IB रिपोर्ट असतो की त्याचं त्या कॅन्डिडेटचं बॅकग्राऊंड कसं आहे, त्यांचे अँटिसिडन्स कसे आहेत. ते सगळी जी एकदा फाईल तयार झाली की केंद्र सरकारची जी रेकमेंडेशन्स असतात त्या फाईलवर ती आमच्याकडे येतात. म्हणजे तुम्ही बघितलं तर आपण आज जो माझा मुद्दा होता फेडरलिझम, ॲज अ फेडरल कंट्री responsibilities have been given to different levels of government, including the judiciary. The judiciary at the level of the states, the judiciary at the level of the Supreme Court, the governments at the level of the states, the governments at the level of the union government. And in this process of consultative dialogue, a consensus does emerge. आता कित्येक वेळा consensus होत नाही. But that's part of the system, and I think we must have the maturity to understand that this represents the strength of our system. I wish we would be able to foster a greater consensus, but the point of the matter is that this is dealt with at a very great level of maturity on the part of different levels within the judiciary and different levels within the government. आणि त्यांच्याबरोबर आमचा संवाद होत असतो. The Chief Justice of India has to be in dialogue with the law minister. If there is an issue of a particular candidate, you have to discuss with each other as to why there is an objection. Is that objection justified? And there is a very great deal of maturity in this dialogue which takes place. त्याकडे यायचंच आहे. मी अशासाठी विचारलं की पु ल देशपांडेंचा तुम्ही उल्लेख केलात. पु ल देशपांडेंना विचारलं होतं की विनोदी वाङ्मय हा विषय होता. ते म्हणाले की सगळ्यात विनोदी वाङ्मयामधलं माझं सगळ्यात त्यांचं आवडतं वाक्य या अर्थाने कुठलं की एखादा प्रश्न सरकारच्या विचाराधीन आहे, सरकार विचार करतं हाच खूप मोठा विनोद आहे, असं पु ल देशपांडे म्हणाले होते. आपला अनुभव तसाच असतो का सरकारच्या विषयावर? आपल्याला एकच सांगू शकतो की असं कुठलंही प्रपोजल नाही आहे ज्याच्याबद्दल मी म्हणू शकेन की माझ्या विचाराधीन आहे. माझ्याकडे कुठलंही प्रपोजल आलं अपॉइंटमेंटसाठी तर एका आठवड्याच्या आत ते प्रपोजल माझ्याकडून, ती फाईल, मी कोलिजियमची मीटिंगकडून ती फाईल सरकारकडे जाते माझ्याकडून. आता पुष्कळ प्रपोजल्स अशी असतात जिथे त्यांना वेगळ्या वेगळ्या पातळीवर त्याचा विचार होत असतो. आणखीन द क्वेश्चन इज, हॅव वी डेव्हलप्ड अ बेटर सिस्टम
I think we have to understand that it's very easy to criticize institutions which we have formed over the last 75 years. Every institution has its positives. Every institution is capable of betterment and improvement. But the very fact that there are institutional improvements which are possible should not lead us to a conclusion that there is fundamentally something wrong with the institution. The fact that these institutions have stood the test of time over the last 75 years is a reason for us to trust our system of democratic governance, of which the judiciary is well a part. आणि गेले 2 वर्ष मी चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून काम केलं आहे. त्याच्या अगोदर मी 6 वर्ष सुप्रीम कोर्टाचा जज म्हणून काम केलं आहे. I must also say that when we take decisions on appointment of judges to the high courts, we have a consultative exercise where we take consultation of judges from that high court who are judges of the Supreme Court. So a great deal of very careful deliberation goes on in that process. लोकांचा एक समज असा आहे, विशेषतः सोशल मीडियामुळे तो जास्त झालेला, आणि हा प्रश्न मला असं वाटतं इथे बसलेल्या प्रत्येकाच्या काय देशातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असणार. 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, किंवा आणखी काही सण समारंभ असतील, तुमची देशातला सगळ्यात मोठा जो लिटिगंट आहे त्या सरकारमधल्या उच्चपदस्थांची भेटीगाठी होत असेल. म्हणजे काही जणांना असंही वाटत असेल कोणी पाहुणे घरी येतात किंवा त्या अर्थाने, तर त्याचा म्हणजे काय लोकांच्या समजाच्या अर्थाने म्हणतो की लोकांना असं वाटतं की भेटले म्हणजे झालं, प्रकरण मिटलं. असा परिणाम हा भेटीगाठीचा होतो का? म्हणजे सार्वजनिक ठिकाणी भेटणं हा काही गुन्हा असू शकत नाही, पण त्याचं लोकांच्या मनातला समज असा असतो की नाही म्हणजे मग काहीतरी सेटल झालेलं दिसतंय अशा अर्थाने. तुमचा अनुभव कसा आहे या विषयावर? एक म्हणजे मला सांगायचं आहे आपल्याला की पुष्कळ राज्यात ही एक प्रथा आहे की राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे सरन्यायाधीश यांच्यामध्ये रेग्युलर मीटिंग्स होत असतात. आता लोकांना काय वाटतं की तुम्ही का भेटता ह्याच्यासाठी, निर्णयासाठी कधी भेटत नाही. आणि आपल्या द मॅच्युरिटी ऑफ आवर पॉलिटिकल सिस्टम लाईज इन द फॅक्ट that there is a great deal of deference to the judiciary even in the political class. आता पुष्कळ असं होतं की तुम्हाला साधी गोष्ट असते, तुम्हाला बजेटिंग जे असतं, ज्युडिशरीचं बजेटिंग असतं राज्यात, ते सरकार करत असतं. आणि ते बजेटिंग जजेससाठी नसतं. तुम्हाला नवीन कोर्टाच्या बिल्डिंग्सची जरूर असते, तुम्हाला जजेसच्या निवासस्थानासाठी जरूर असते डिस्ट्रिक्ट्समध्ये. तर ह्याच्यासाठी तुम्हाला चीफ जस्टिस आणि चीफ मिनिस्टरची मीटिंग होणं आवश्यक असतं. आणि आता मी उत्तर प्रदेशमध्ये सरन्यायाधीश होतो, मी महाराष्ट्रात पण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कमिटीमध्ये काम केलं. आणि पुष्कळ राज्यात अशी प्रथा आहे की पहिल्यांदा जेव्हा सरन्यायाधीशाची नियुक्ती होते, सरन्यायाधीश त्या राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या घरी जातात. दुसऱ्यांदा मुख्यमंत्री सरन्यायाधीशांच्या घरी येतात. आणखीन त्या मीटिंगसाठी वेगळा अजेंडा असतो की बरं ही 10 प्रोजेक्ट्स आज आपली चालू आहेत आपल्या राज्यात, ते इन्फ्रास्ट्रक्चर आहे समजा, त्याला आपल्याला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ची जरूर आहे, त्याचं काय बजेटिंग आहे. मग मुख्यमंत्री म्हणतील की ह्या 10 प्रोजेक्ट्समध्ये आपण ही 5 प्रोजेक्ट्स ह्या वर्षी आपण प्रायोरिटाईज करूया, त्याच्यासाठी आणखीन पुढच्या वर्षी आपण आणखीन 5 प्रोजेक्ट्स प्रायोरिटाईज करूया. आता ह्या कामासाठी तुम्ही भेटला नाहीत एकामेकाला, नुसता पत्रव्यवहार केलात आपण, तर ते कधीच काम सुटणारच नाही ते काम. तर पण जेव्हा ह्या मीटिंग्स होतात, trust me when I say this, there's a great deal of maturity in the political system. And in the course of those meetings, never in my experience, I was the Chief Justice of the Allahabad High Court from October 2013 to May 2016. The Lucknow bench building was under construction. Pushkal amche projects hote. What was discussed was these aspects which were discussed. Never would the Chief Minister say that or talk about a pending case. Because there is a feeling and there is a realization that that operates in a completely different sphere altogether. The administrative relationship between the high courts and the state governments is very different from the judicial work which the high court judges do. And the same thing operates at the central level in the administrative relationship between the Supreme Court of India and the government of the day.
as distinct from the judicial work which is done by the Supreme Court. आता आपण म्हणाल तसं 15 ऑगस्ट आहे, 26 जानेवारी आहे, ऑन कोणाच्या घरी लग्न आहे, कोणाच्या घरी इफ देर इज अ सॅड bereavement. I feel that it's part of a tradition that the Chief Minister of the state will come and visit, or the Chief Justice will meet if there is a bereavement. But surely we must have the maturity to understand that this has no bearing at all on the judicial work which we do. अहो तुम्हाला जर का ह्या गोष्टी काय तुम्हाला ॲडजस्ट करायच्या असल्या तर तुम्ही सगळ्यांच्या देखरेखीखाली लोक बघतायत तेव्हा तुम्ही काय हे डील्स कराल का? आणखीन म्हणून हे जे काय होतं, दिस इज पार्ट ऑफ ए रोबस्ट डायलॉग between different arms of the government. We have 3 arms of the government: the legislature, the executive, and the judiciary. We have to understand that the work of all the 3 arms is dedicated to one and the same goal, namely the betterment of the nation. And so long as we trust this process, I think we must accept that there has to be a continuing dialogue, not in terms of the work which we do as judges, not at all. Because in the work which we do as judges, we are completely independent. But in so many which ways, there is an intersection between the work which the judiciary does on the administrative side and the work which is done by the government on the administrative side. उदाहरणतः गेले 5 वर्ष मी सुप्रीम कोर्टाची जी कमिटी आहे ती मी चेअर करतोय. आता आम्हाला ह्या 3ऱ्या पातळीसाठी फेज 3 ऑफ द कोर्ट्स प्रोजेक्ट वी हॅव अ बजेट ऑफ 7,000 crores. That 7,000 crores is going to be utilized to provide connectivity, a whole digital ecosystem for the Indian judiciary. Now, I had to speak to a parliamentary committee which came to the Supreme Court. That parliamentary committee on the judiciary consisted of members of parliament across the political spectrum. The parliamentary committee was extremely deferential to the fact that they were speaking to a senior judge of the Supreme Court. त्यांनी आम्हाला ती त्यांच्या पार्लमेंटमध्ये बोलवायच्या ऐवजी the chairperson of the parliamentary committee said, we would like to come to the Supreme Court to engage in a dialogue with you. आणि आम्ही पुष्कळ तासन तास आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली. तुमची काय गरज आहे, तुमची विजन काय आहे पुढच्या 5 वर्षासाठी फॉर द इंडियन ज्युडिशरी इन टर्म्स ऑफ डिजिटल गव्हर्नन्स. वी मेड प्रेझेंटेशन्स टू देम. द पार्लमेंटरी कमिटी केम आउट विथ इट्स रिपोर्ट एम्फसायझिंग द नीड फॉर डिजिटायझिंग द इंडियन ज्युडिशरी. त्याच्यामुळे आम्ही देन वी वेंट अँड प्रेझेंटेड आवर बजेट टू द युनियन गव्हर्नमेंट. द युनियन गव्हर्नमेंट, द मिनिस्ट्री ऑफ फायनान्स, द डिपार्टमेंट ऑफ जस्टिस came to us and told us that you will have to represent your demands in a particular manner. You tell us if this is going to be the input in terms of investment, what is going to be the output, what are going to be the resultants. And therefore, as a result of this process, we were able to get an outlay of funds which will be used for the modernization of the Indian judiciary. मला असं वाटतं समाजाचं प्रौढत्व या मुद्द्यावरती आपण थांबूया. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये बरेच प्रश्न असतील आणि म्हणजे सर्वोच्च न्यायालयातनं कोणीतरी निवृत्त होते म्हटलं तर जास्त प्रश्न असतील, पण ते प्रश्न मला असं वाटतं की त्या मुद्द्यावरती आपण थांबूया. आपण वेळात वेळ काढून आलात. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितांच्या वतीने, लोकसत्ता परिवाराच्या वतीने, एक्सप्रेस ग्रुपच्या वतीने मी आपले आभार मानतो. आणि नंतर म्हणजे उर्वरित निवृत्तीनंतरचं तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्याच्यामध्ये लिखाणकाम असावं आणि लोकसत्तेसाठी लिहावं अशी मी विनंती करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद.